तेन धर्मोस्तु आज दशलक्षण महापर्वाचा पावन प्रसंग आहे हा महापर्व आत्मानुशासन सदाचार व मोक्ष साधनेचा उत्सव आज आहे आजचा धर्म आहे उत्तम सत्य धर्म सत्य म्हणजेच विचार वचन आणि आचरणातील सत्यता व प्रामाणिकता सत्य धर्मामुळे मोह असत्य व मिथ्याचार नष्ट होतो आणि आत्मा पवित्रतेकडे व मोक्ष मोक्षमार्गाकडे प्रवास करतो आज आपण सर्व मिळून ओम ह्रीम उत्तम सत्य धर्मांगाय नम हा मंगल जप एकशे आठ वेळा करणार आहोत चला तर मग निर्मळ मन आणि सत्य भावनेने हा पवित्र जप आरंभ करूया उत्तम सत्य धर्मांगाय नमः ओम रीम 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 उत्तम सत्य धर्मांगाय नमः ॐ ह्रीं उत्तम सत्यधर्माङ्गाय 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 नमः ओम रीम उत्तम सत्य धर्मांगाय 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 नमः ॐ ह्रीं उत्तम सत्यधर्माङ्गाय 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 नमः ॐ ह्रीं उत्म सत्यधर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम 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 सत्यधर्माङ्गाय नमः ओम रीम उत्तम सत्य धर्मांगाय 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 नमः ॐ ह्रीं उत्तम सत्यधर्माङ्गाय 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 नमः ॐ ह्रीं उत्म सत्यधर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम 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 सत्यधर्माङ्गाय नमः ओम रीम उत्तम सत्य धर्मांगाय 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 नमः ॐ ह्रीं उत्तम सत्यधर्माङ्गाय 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 नमः ॐ ह्रीं उत्म सत्यधर्माङ्गाय नमः ॐ ह्रीं उत्तम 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 सत्यधर्माङ्गाय नमः ओम रीम उत्तम सत्य धर्मांगाय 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 नमः